राहुलबुवा, अर्भक. या गोष्टीतील पात्रांची नावे ही पूर्णपणे काल्पनिक आहे. या गोष्टीत काही किळसवाण्या गोष्टींचा उल्लेख केलेला असल्याने ही गोष्ट लहानांनी ऐकू नये ही विनंती. सोनम ही 4थीत शिकत होती. वडिलांच्या ट्रान्सफरमुळे तिलाही दुसऱ्या एका ठिकाणी जावं लागणार होतं. त्यामुळे ती आधीच दुःखी होती. ते असेच एकदा एकत्रच त्या भागात घर बघायला गेले. ते ज्या घरी राहणार होते तेच घर आधी नीट बघत होते. सोनमही तिच्या आईवडिलांसोबत घर बघत होती. घर तसं बरंच वाटत होतं, ऐसपैस असं. 1 हॉल, 2 बेड, 1 किचन आणि 1 अडगळीची खोली. सोनमने अलगतच त्या अडगळीच्या खोलीत वाकून पाहिलं. तिथे काळाकुट्ट अंधार होता. तिथे एका वेगळ्याच भीतीची तिला जाणीव होत होती. ती तेव्हा इतकी घाबरली की भीतीने तिच्या पोटात गोळाच आला. ती तिथेच बसून रडू लागली. ती सांगू लागली तिला या घरात नाही राहायचंय. पण तिच्या आईवडिलांना तिचं हे नाटकच वाटलं, कारण तिला तर आधीपासूनच इथे यायचं नव्हतं. काही दिवसांतच ते घरात शिफ्ट झाले. सोनमला एक स्वतंत्र खोली देण्यात आली. त्या खोलीत छानशा पाहुल्या आणि खेळणी ठेवली होती. पण ती खोली अडगळीच्या खोलीच्या अगदी बाजूचीच खोली होती. त्या घरातील ही त्यांची पहिलीच रात्र होती. जेवण वगैरे करून ते रात्री झोपायला गेले होते. सोनमला रात्रीची आईस्क्रीम खायची सवय होती. ती नेहमीप्रमाणे रूममधून किचनमध्ये गेली. फ्रीजमधून आईस्क्रीम काढून ते खात खातच ती तिच्या रूममध्ये जाणार. तोच तिला अडगळीच्या खोलीत एक रक्ताळलेला मांसाचा गोळा दिसला. त्याला पाहता सोनम जोरात किंचाळली. ती जोरजोरात रडू लागली. तिचा आवाज ऐकून तिचे आई वडील धावत बाहेर आले. ती रडत रडत घडलेला प्रकार सांगू लागली. तोच ते कुठे गायब झालं होतं. तिच्या आई वडिलांना हेही एक नाटकच वाटलं. पण तिचं रडणं पाहून त्यांनाही तिची काळजी वाटू लागली. सोनमने घरच्या अडगळीची खोली बंद करायला सांगितली. दुसऱ्या रात्री ती वॉशरूममधून परतत असताना तिचं लक्ष त्याच खोलीकडे गेलं. ती खोली आजही सताड उघडी असून अंधारात आत एक बाई उभी होती. तिला पाहून सोनम इतकी घाबरली की ती स्वतःच्या खोलीत गेली आणि आतून दार लावून ती सरळ पांघरुणात शिरली. भीतीने ती कुडकुडत होती. पण हे इथवरच थांबलं नाही. रात्री 2 वाजता तिच्या खोलीचं दार कोणीतरी जोरजोरात ठोकू लागलं. सोनम आता इतकी घाबरली होती की ती तापाने फणफणू लागली. रात्रभर ती तशीच भीतीने कापत होती. सकाळी जेव्हा आईने तिचा दरवाजा ठोठावला तेव्हा ती दरवाजाच उघडत नव्हती. तिच्या वडिलांनी बाहेरून खिडकीत जाऊन पाहिलं तर ती बेडवर निपचित पडून होती. तिला ते दोघेही जोरजोरात हाका मारत होते, पण ती त्यांच्या हाकेला काहीच उत्तर देत नव्हती. शेवटी ते दरवाजा तोडून आत शिरले. सोनम तापाने फणफणत होती. तिला लगेचच हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. पुढचे 2-3 दिवस तिच्यासोबत तेही तिथेच हॉस्पिटलमध्ये थांबले. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ती खूप घाबरली होती. तिला एकटं ठेवू नका या सल्ल्याने त्यांनी तिला डिस्चार्ज दिला. घरी आणल्यावर त्यांनी तिला त्यांच्याच रूममध्ये ठेवलं. ती रात्र अमावस्येची होती. आई वडिलांच्या मध्ये त्यांची मुलगी आता गाढ झोपली होती. अचानकच त्यांच्या बेडचा दरवाजा बाहेरून जोरात कोणीतरी ठोकला. नवरा बायको दोघेही धडपडून जागे झाले. याचा अर्थ घरात कोणीतरी शिरलं होतं. कोण आहे तिथे? बराच वेळ काहीच आवाज झाला नाही आणि अचानकच ते दार पुन्हा एकदा जोरजोरात वाजू लागलं. तसं त्या मुलीचे वडील दाराजवळ गेले. त्याची बायको त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांनी त्यांचं दार उघडून बाहेर पाहिलं. बाहेर कोणीच नव्हतं. मग तो आवाज. त्यांचं लक्ष त्या अडगळीच्या खोलीत गेलं. त्यांनी त्या खोलीत जे पाहिलं ते फार भयानक होतं. एका बाईने त्या खोलीत फास घेतला होता. तिच्या पायाखाली रक्ताळलेला मांसाचा गोळा पडला होता, तर त्याभोवती एक रक्ताळलेलं पाळ गोल गोल फेऱ्या मारत होतं. ते घाबरून परत स्वतःच्या खोलीत आले. त्यांनी आपल्या मुलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, पण यावेळी त्यांचा हात थरथरत होता. त्यांनी दुसऱ्याच दिवशी ते घर खाली केलं. तिथून निघताना त्यांना असं कळलं की त्या चढगळीच्या खोलीत एका गरोदर बाईने आत्महत्या केली होती. हा अनुभव मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितला होता. राकेश आणि दिव्या
हे एक सुंदर जोडपं होतं, पण दिव्या ही आपल्या सर्वांपेक्षा खूपच वेगळी होती. तिच्या नावाप्रमाणेच एक वेगळीच शक्ती होती. तिला ते दिसत होतं जे आपल्या कोणालाच दिसू शकत नव्हतं. तिने हे अनेक वेळा सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिचा 2 वेळा अंदाज खरा ठरला तर तिसऱ्या वेळी काही कारणाने तो चुकीचा ठरायचा. तिच्या म्हणण्याप्रमाणे तिला अजूनही त्या गोष्टीत तितकी सिद्धी प्राप्त करता आली नव्हती. या उलट दुसऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती फक्त तुक्के लावायची. काही वेळा ते बरोबर यायचे तर काही वेळा चुकायचे, पण असं असूनही तिने तिच्या मित्रपरिवारात खूप नाव मिळवलं होतं. दिव्याची एक खूप जुनी वर्गमैत्रीण होती. नाव होतं आरोही. तिला दिव्याचं हे जे काही करत होती ते कधीच पटलं नव्हतं. आज दिव्या इतक्या वर्षांनी आरोहीकडे आली होती. राकेशही त्याच ग्रुपमधला असल्याने तोही तिला चांगलाच ओळखत होता. लग्नानंतर ते त्या दिवशी पहिल्यांदाच भेटत होते. छान गप्पा सुरू होत्या. आरोहीने त्यांच्यासाठी किचनमधून पाणी आणलं. तेवढ्यात दिव्या खोलीत इथे तिथे नजर फिरवू लागली. काय ग, काय शोधत आहेस? आरोही सहज म्हणाली. तिला हाताने शांत करत दिव्या पुन्हा एकदा तशीच पाहत राहिली. काही वेळाने ती गंभीर आवाजात म्हणाली, तुझ्या घरात कोणीतरी वाईट शक्ती आहे. झालीच पुन्हा सुरू. तुला माहित आहे ना, मला या गोष्टी नाही पटत. नाही, खरंच मला फक्त 5 मिनिटं दे. इथे खरंच खूप निगेटिव्ह फिलिंग होत आहेत मला. दिव्या, आरोही जाऊ दे ना. चिल यार, तिला तिच्या समाधानासाठी हे करू दे. राकेश आरोहीला समजावत होता. आरोहीने शेवटी दिव्याला परवानगी दिली. शेवटी काय, आरोही तर काही केलं हे मानणाऱ्यातली नव्हती, पण दिव्याचं समाधान व्हावं म्हणून तीही तयार झाली. तुम्ही सगळेच इथे नॉर्मल बोलत राहा, कोणीही त्या विषयावर बोलू नका, असं म्हणत ती आरोहीच्या आतल्या खोलीत गेली. अरे तू कसा राहतोस हिच्यासोबत? कशी वेड्यासारखी करते ही? आरोही हळूच राकेशला म्हणाली. तिथे दिव्या एक एक करून सगळ्या रूम तपासत होती. शेवटी ती त्यांच्या किचनमध्ये गेली आणि तिथे झटका लागावा तशी पाहतच राहिली. काही वेळाने ती बाहेर हॉलमध्ये आली. ती अक्षरशः घामाघूम झाली होती. अगं काय हे, किती घाम आलाय तुला? बस बस इथे आधी. नाही, मी ठीक आहे. पण पण तुमच्या किचनमध्ये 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 काय? किचनमध्ये मला एक भयानक माणूस दिसला. दिव्या, तू कितीही म्हण, पण मी काही तुझ्या बोलण्यात येणारी नाही. तो माणूस तुझा भाऊ आहे. ए हॅलो, तुला माहीत आहे, माझा सख्खा काय चुलत भाऊही नाही आहे. आम्ही सगळ्या बहिणी बहिणीच आहोत. तो तुझा भाऊच आहे, तोही सख्खा. पण तो इथे तुमच्या भल्यासाठी आहे, तुमच्या मदतीसाठी. राकेश प्लीज यार, हिला इथून घेऊन जा. सॉरी, पण मला हे सगळं नाही आवडत आहे, असं सांगून तिने राकेश आणि दिव्याला तिथून निघून जायला सांगितलं. आरोही त्या रात्री झोपलीच नाही. तिला सतत दिव्याचं ते बोलणं आठवत होतं. ती किती ठामपणे ते बोलली होती. काही दिवसांनी आरोहीची आई तिच्या मावशीकडून परत घरी आली. आरोहीला राहावलं गेलं नाही. तिने तिच्या आईकडे हा विषय काढला. तेव्हा तिची आई जे काही बोलली ते फारच धक्कादायक होतं. आरोहीच्या जन्माआधी ती एकदा प्रेग्नेंट राहिली होती, पण एका अपघातामुळे तिचं बाळ पोटातच मरण पावलं आणि तो एक मुलगा होता. पण त्याची आत्मा ही तिला किंवा तिच्या आईला कधीच का नाही जाणवली. यावर तिची आई म्हणाली की हो, तिला तिच्या प्रत्येक वाईट प्रसंगात तिच्यासोबत कोणीतरी असल्याची जाणीव व्हायची, पण तिला ती तिच्या वडिलांची किंवा इतर कोण्या पितरांची आत्मा वाटायची. तिच्या मुलाबद्दल ऐकून तीही रडवेली झाली. जी गोष्ट आरोहीलाही ठाऊक नव्हती ती दिव्याला कशी कळली की हाही फक्त तिचा एक अंदाजच होता, हे कोणालाच कळू शकलं नाही. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.